मंदार जेव्हा बोलत होते त्यावेळेला मला जनरल इलेक्ट्रिकचे जे प्रमुख आहेत जॅक वेल्च त्यांच्या आत्मचरित्रामधल्या एका प्रसंगाची आठवण होती आणि त्यात त्यांनी लिहिलंय की MBAला असताना समर ट्रेनिंगमध्ये एका डेअरीमध्ये त्यांना पाठवण्यात आलं आणि त्या डेअरीमध्ये कन्व्हेअर बेल्टवरून विविध आकाराच्या बाटल्या येत होत्या. त्या नॉझल खाली यायच्या, त्या नॉझल खालून दुग्धजन्य पदार्थ त्या बाटलीत भरले जायचे, त्यावर झाकण लागायचं आणि ते पॅकिंगला जायचं. हे फक्त बघायचं काम त्यांच्याकडे होतं. तसं पाहिलं तर काम अतिशय क्षुल्लक, पण माणसाची नजर माणसाला वेगळं बनवते. आणि त्यांनी काय निरीक्षण लिहिलंय बघा. नो मॅटर द साईज अँड शेप ऑफ द कंटेनर, नो मॅटर द साईज अँड शेप ऑफ द कंटेनर, क्रीम ऑफ द मिल्क ऑलवेज कम्स ॲट द टॉप. हे ते क्रीम की जे चोखाळलेली वाट किंवा सरधोपट मार्ग, चौकटीचं आयुष्य नाकारतं आणि ज्याला आपण एक न धर भाराभर चिंध्या अशा प्रकारचं आयुष्य जगतं, सगळ्यात यशस्वी होतं. त्याचं नाव मंदार भारती. मी जवळून ओळखतो म्हणून सांगतो. या माणसाने काय नाही केलं मला सांगा. या माणसाने शेळी मेंढी पालन याचा व्यवसाय केला आहे, कुत्र्यांचं यशस्वी ब्रीडिंग केलेलं आहे. या माणसाने भाज्या विकण्याचा धंदा केलेला आहे. आणि ज्या मराठी माणसाला फार तर सायकल विकत घेऊन किंवा भाड्यानं चालवायची सवय होती, या मराठी माणसाने थेट विमानं भाड्याने द्यायचा व्यवसाय सुरू केला. आणि आज भारतातली एक अग्रगण्य एव्हिएशन कंपनी इज ओन्ड बाय हिम. उद्योजकता ही मराठी माणसामध्ये भिनली पाहिजे. याच्याकरता जर एक 4-5 पॉवरफुल व्याख्यानं कुठली मला म्हटलं तर मी मंदार भारती यांचं नक्कीच नाव घेईन. त्यांनी दाखवलेले सगळे मार्ग होते ते तुम्हाला कुठल्याही बिझनेस स्कूलमध्ये दिसणार नाहीत. बिकॉज what Mandar taught is what they don't teach you at Harvard Business School, because it's been the life experience of. मंदार, पहिलाच प्रश्न जो मराठी माणसाच्या मनात कायम असतो, व्यवसाय चालू करायचा म्हणजे त्यात अपयश आलं तर ते कसं झेलायचं, आर्थिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या. आपण काय अपयशाचा जो निष्कर्ष आपण काढतो ना, तो आपल्याला असं वाटतं की एवढंच आहे, आता संपलं सगळं. मला असं वाटतं की शेवटी ही सगळी सरासरी पूर्ण आयुष्याची आहे. सो आत्ताच्या टप्प्यामध्ये मी जसं आत्ता सांगितलं, मी आनंदाने सांगतो. म्हणजे हे शेळी बकरी पालन आणि ते कुत्र्याचं ब्रीडिंग आणि हे सगळ्या ज्या आहेत ना, या टार्गेटवर न लागलेल्या गोळ्या आहेत. म्हणजे काय तुम्हाला सांगायचं, हे आत्ता एवढं कौतुकाने इतक्या गौरवाने तुम्ही बोलावलं आहे आणि मला बोलायला मिळतं आहे. किती गोळ्या फुकट गेल्या, किती वेळा पराजय पत्रात आला. पण मला असं वाटतं की ह्याच आयुष्यात प्रयोग केले जाऊ शकतात ना. वा वा. सो आपल्याला जर का असं घाबरायला लागलो, म्हणजे मी शेवटची बँक्रप्सीची वेळ ही स्वयंचं पहिलं माझं भाषण आणि दुसरं भाषण याच्यामध्ये एकदा येऊन गेली साहेब. सो आता काय झालंय, आता ते सवयीचं झालंय. मग हे पक्का आहे की या ग्राउंडवर आपल्याला काय होईल, कधी 6 मारता येईल, कधी स्टंप वाचवावं लागेल, कधी नुसतं प्लेड करायला लागेल. आपल्याला पिच सोडायचं नाही हे एकदा ठरलं तर हे असलं. मला लोक हताश कशासाठी होतात ते मला कळत नाही. नेव्हर से डाय ॲटिट्यूड म्हणजे काय ते या माणसाकडून आपल्याला कळतं की यू आर नेव्हर डिफिटेड टिल यू ॲक्सेप्ट दॅट यू आर डिफिटेड. सर, हा खरा ॲटिट्यूड. यातलं एक मला नेहमी आवडणारं खूप उदाहरण आहे की ज्ञानेश्वर महाराजांना त्यांच्या आयुष्याने सर्व संधी दिल्या की त्यांनी पण आत्महत्या करायला पाहिजे होती. आईबापाने ऑलरेडी आत्महत्या केली, समाजामध्ये इज्जत नाही, आपल्या सख्या छोट्या बहिणीला खायला घालू शकत नाही अशी परिस्थिती, तत्कालीन समाजाने संपूर्ण धिक्कारलेलं, तरी त्या माणसाने ज्ञानेश्वरी लिहायची जिद्द सोडली नाही आणि आपल्या आयुष्याचा शेवट सुखिया झाला म्हणून केला. सोपं आहे का साहेब? वा वा. सो मला वाटतं हे आपल्याला उपलब्ध आहे, हे सगळं आपल्या आजूबाजूला आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, आपण हे हताश बिताश किंवा डिप्रेस होतो ना, तो आपला असायला ॲक्च्युली आळशी पण आहे.
नाही तर रोज आपल्याला कळतं की ठीक आहे आत्ता मला इथं थोडं लागलंय, इथे लागलंय का आता या हाताने खेळू, इथे लागलंय का आता या हाताने खेळू, इतकंच असतं. वा म्हणजे एक साधारणतः 30 वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही पहिला व्यवसाय केला आणि आता ही जी मुलं आहेत ती त्यांचा व्यवसाय 5-10 वर्षात सुरू करणार आहेत किंवा आता जे आहेत ते व्यवसाय सुरू करणार आहेत, भारतामध्ये नेमके काय बदल घडलेत असं वाटतं आपल्याला? 2-3 मेजर बदल आहेत. त्यातला एक बदल असा आहे की आत्ता या मुलांना जग जेवढं हाताशी आल्यासारखं दिसू शकतं तसं दिसायचं नाही, थोडंसं ते लांब वाटायचं. सो आत्ता यांनी म्हणजे मला असं वाटतं की जे आपल्याला एक लक्झरी होती की आपण आपल्या आपल्या गावातला शेट असायचं आपल्याला परवानगी होतं. आणि माझ्या शेजारी माझ्या गावात एक पटेलचं दुकान असेल किराण्याचं, तर त्याला शेजारच्या पटेलपासून फार फार तर कॉम्पिटिशन होती. आता माझ्या गावातल्या पटेलला अमेझॉन नावाच्या पटेलपासून कॉम्पिटिशन असते. त्यामुळे माझ्या पिढीची कॉम्पिटिशन बराच काळपर्यंत लोकल होती. यांची कॉम्पिटिशन जी आहे ती डे 1 पासून जागतिक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या पिढीला हे जर जागतिक दर्जाचा विचार करायला नाही शिकले, त्यांना अगतिक होण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. हे प्रेशर आपल्यावर नव्हतं. एक तशी संधी पण यांना आपल्यापेक्षा आता जास्त मिळाली आहे. यांना जग सोपं झालं आहे. जे काही बहुतांश जणांच्या 2-3 पिढ्यांनी 75 वर्षात जो स्ट्रगल केला आहे त्याने यांच्या वाट्याला. म्हणून मला तर आत्ता जर का कोणाला जेव्हा अशी स्वप्न मला कळतच नाही की यांना का नाही बिझनेसेस करायचे, यांना मिलेनियर का नाही व्हायचं, यांच्याकडे सगळं आहे तरी यांना सो ह्यांचं जर का ते जसं मगाशी मॅडमने सांगितलं सर 2 वर्ष यांचे जर डेटा बंद केले ना तर ते जे 5 ट्रिलियनचं मोदींचं स्वप्न आहे ना ते 1-1.5 वर्षात पूर्ण होईल. वा, एवढे व्यवसाय मंदार तुम्ही केलेत, अनेक अपयश पचवलीत, यशाच्या शिखरावर गेलात, अवकाशात भरारी मारलीत आणि त्याच वेळेला जमिनीवर दांडकन आदळलात देखील, तरी देखील मंदार जसा आहे तसाच राहिला. या सगळ्या काळामध्ये शेकडो ग्राहक तुमच्या आयुष्यात आले. काही ग्राहकांनी तुम्हाला बरंच काही शिकवलं असेल. या पुढच्या काळामध्ये ग्राहक आणि ग्राहकाभिमुखता, कस्टमरायझेशन याला खूप महत्त्व आहे. म्हणून मी हा प्रश्न विचारतोय, ग्राहकांनी काय शिकवलं आणि बदलत्या परिस्थितीत ग्राहकाचं महत्त्व काय आहे? एक 5-7-8 वर्षापूर्वीपर्यंत सर आपल्याला सगळ्यांनाच एक लक्झरी होती की काही जणांशी तुमचा कॉन्टॅक्ट असेल तर त्याच्या बेसिसवर बराच काळपर्यंत तो कॉन्टॅक्ट नॉर्मल ग्राहकांना मिळू न देता तुम्ही तुमचे मार्जिन क्रिएट करू शकायचे. म्हणजे कोणाला माहीतच नव्हतं. जेव्हा आम्ही सुरू केलं तेव्हा फार कमी जणांना माहिती होतं की कोणाकडे हेलिकॉप्टर आहेत, कोणाकडे विमान आहेत. त्यामुळे आमचं बरं चालायचं. एकमेकांशी ते जोडलेले नव्हते, त्यामुळे सगळा धंदा आमच्या थ्रू व्हायचा आणि आम्हाला एक चांगलं मार्जिन कमवता यायचं. आता इंटरनेटमुळे प्रत्येकाला सगळ्यांना सगळं माहिती आहे. वा, सो आता हे जे धंदे आहेत ना की फक्त मला सोर्स माहिती आहे आणि तर त्याच्या बेसिसवर मी धंदा करतोय, मोनोपॉली हॅज गॉन. राहणारच नाही. मग आता काय राहील? आता राहील दर्जा, आता राहील कमिटमेंट, आता राहील की तुम्ही कुठल्या लेवलपर्यंत जाऊन तुम्ही तुमच्या क्लायंटचा विचार करताय, सर्व्हिस आणि काय देताय, काय दर्जाची सर्व्हिस तुम्ही त्यांना देताय. म्हणजे आत्ता पूर्वी माझ्याकडे जे क्लायंट यायचे त्यांनी मला कधीही माझ्या विमानामध्ये नॅव्हिगेशन सिस्टीम काय विचारलं नाही. आता कुठल्या तरी यंग पोरं येतात, कुठेतरी गोल्फ खेळायला चाललेले असतात, तो मला विचारतो, मला सांग की त्या दिवशी प्रेडिक्टेड वेदर हे आहे, ह्याला काउंटर करण्याचं तुझ्याकडे काय इक्विपमेंट तुझ्याकडे आहेत, एवढे येतात. तो आता जी माणसं माझ्याकडची पण जी आहेत, आम्ही सगळे जे आहोत, आम्ही जर का ग्राहकांच्या 2 स्टेप पुढे राहिलो नाही तर कधी ग्राहक आम्हाला ओलांडून पुढे जातील. आणि हे भय सगळ्यांना आहे. वा, हे भय सगळ्यांना आहे. धंद्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते की ती म्हणजे आपला दर्जा टिकवणं. तुमची अनेक व्यवसाय जे तुम्ही केलेत त्यात तुम्ही अत्यंत उत्तम दर्जा कायम पाळलात. ह्या दर्जा आणि दर्जा पाळण्याविषयी काय सांगा? दर्जा ही खूप कॉन्स्टंट चालत राहणारी प्रोसेस आहे. दर्जा म्हणजे माझ्या कंपनीचं ब्रीदवाक्य आहे सर. आम्ही अगदी अभिमानाने सांगतो की आमच्या कंपनीचं ब्रीदवाक्य हे डिजिट्समध्ये आहे आणि ते आहे 99.99 इज नॉट इक्वल टू 100. याचा अर्थ आमच्यासाठी आम्ही काढलेला असा आहे आणि तो मुद्दाम म्हणजे आम्ही अंकांमध्ये आमचं ब्रीदवाक्य यासाठी ठेवलं आहे कारण की शब्दांना दुसरे अर्थ असतात, अंकांचा एकच अर्थ असतो, तो बदलत नाही. सो हे जे परफेक्शन आहे, म्हणजे खूप मनापासून त्रास होतो. जे तुम्ही पण इतकं आंतरराष्ट्रीय काम केलं आहे की
आत्ता आपण त्या फेजमध्ये आहोत जिथे 30 वर्षापूर्वी जपान होतं आणि सगळेजण म्हणायचे नाही ते प्रोडक्शन खूप चांगलं करतात पण क्वालिटी आहे कसं करतात माहिती नाही. आपल्याला अजूनही भारतीय प्रॉडक्ट, भारतीय सर्व्हिसेस आणि जगातल्या सर्वोत्तम सर्व्हिसेस हे जसं जर्मनीबद्दल वाटतं तसं अजून आपल्याबद्दल वाटलेलं नाही. मला असं वाटतं हे इथं जे बसलेत ह्या सगळ्यांचं हेच तर चॅलेंज आहे की सगळ्या जगाला आपण ओरडून सांगू शकू की आम्ही फक्त स्वस्त नाही आहोत, आम्ही दर्जेदार सुद्धा आहोत, आम्ही मस्त सुद्धा आहोत. आम्ही उत्तम पण आहोत, वा, आम्ही उत्तम पण वा. आहोत. सो हा जो दर्जा आहे या दिशेने माझ्यासारख्या कंपन्यांनी पण चालण्याची गरज आहे आणि इथल्या प्रत्येकाच्या श्वासामध्ये तो दर्जा येण्याची गरज आहे. अमेरिकेमध्ये अनेकदा गेलो आणि असं लक्षात आलं की मराठी मुलं जी तिकडून इथून तिकडे शिकायला जातात त्यातला एखादाच रावसाहेब असतो की जो इथे परत येतो, व्यवसाय चालू करतो, किंवा तिकडे असताना सुद्धा त्याचं लक्ष एकाच गोष्टीवर असतं, ते म्हणजे मला इथे सुद्धा व्यवसाय करायचा आहे. परंतु बहुतांश वेळा असं पाहिलं जातं की पटेल असेल तर तो मॉटेल उघडतो आणि एखादा मराठी मुलगा असेल महाराष्ट्र तर मंडळात गणपती करतो. तर तो महाराष्ट्र मंडळाचे गणपती उत्सव करतो आणि त्याचबरोबर एका IT कंपनीत नोकरी करतो. ही नोकरी करण्याची मानसिकता सातासमुद्रापलीकडे गेलं तरी तशीच का राहते आहे? मला वाटतं की प्रतिष्ठा आपण देत नाही. आईबाप डरपोक आहेत म्हणून पोरं डरपोक आहेत. आईबापाचे करोड करोड 2-2 करोडचे बॅलन्सेस आहेत तरी पण त्यांना असं वाटत नाही की ठीक आहे चल माझ्या मुलाला मी 5 वर्ष देतो, मी तुला सपोर्ट करीन, तुला जे करायचं ते कर. हे पोरं बदलून टाकतील सगळं. वा, पहिला घाबरवतो कोण पोरांना तर त्यांचे आईबाप त्यांना घाबरवतात आणि त्यांना म्हणजे 4 चौघांसारखं हो. हे काय आपल्या मुलाला द्यायचं स्वप्न आहे का? हे स्वप्न पाहिजे. वा. सो मला असं वाटतं आणि आतून वाटतं की हे 200 वर्षाच्या 150-200 वर्षात जे आपण ट्रेडर्स होतो साहेब, माझ्याकडे नाशिकला हुंडीवाला लेन नावाची 400 वर्ष जुनी गल्ली आहे. हुंडीचा अर्थ LC. नाशिकसारख्या शहरात 400 वर्षापूर्वी कोणीतरी LC ओपन करत होतं आणि कोणीतरी ताशकनला ते जर ऑनर करत होतं तर बॉस आपण ट्रेडर होतो. वा. आपण मसाल्याचे पदार्थ विकणारा देश म्हणून ओळखला जायचो, आपण अत्तर विकणारा देश म्हणून ओळखला जायचो. आपले शेतकरी हे जे आत्ता सगळ्या इकॉनॉमीला ओझं वाटतायत ते ॲक्च्युली सेल्फ एम्प्लॉईड आणि स्वतःचा बिझनेस करणारे लोक होते. आपण या सगळ्यांना इंग्रजांनी कारकून बनवलं आणि आता आपण ते कारकून पद आपल्या सुरक्षेच्या कारणाने आजही कपाळावर एखादं मुकुट असावा असं मिरवतो आहोत. म्हणून आपण पुन्हा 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 म्हणजे जसं एका आळीतून दुसरी आळी बनते तसं एका नोकरदारातून दुसरा नोकरदार, दुसऱ्या नोकरदारातून तिसरा नोकरदार बनवण्याची फॅक्टरी आपण अख्ख्या देशाला बनवून टाकली. हे कोणाला तरी याचं थांबवावं लागेल. सर किती त्रास होत असेल. मोठे मोठे बंगले, करोडो रुपयाचे बॅलन्स शीट आणि तरी पोराला असं सांगतात काहीतरी कर आणि बँकेमध्ये नोकरी पकड. याच्या डरपोक पोरगा आहे का बाप आहे? क्या बात आहे. प्रेक्षको, हे इतकं तळमळीनं आणि कळकळीनं पुढच्या पिढीसमोर मांडणारी माणसं देखील आज खूप कमी आहे. त्याचं कारण चाकोरीबद्ध जीवन जगायला भाग पाडणारे पुष्कळ असतात, परंतु चौकट मोड असं सांगणारे फार कमी असतात, कारण त्यात खाचखळगे असतात. असे शेकडो खाचखळगे पचवून उद्योजकता स्वतःच्या अंगात भिनवलेले मंदार, त्यांनी सांगितलेली गोष्ट इतकी बरोबर आहे की हे सगळे मेकॉलेचे दुष्परिणाम आपण भोगतोय. त्याचं एकच उदाहरण देतो आणि ते म्हणजे 17व्या शतकामध्ये या देशातला जागतिक अर्थव्यवस्थेचा वाटा किती असेल तर तो 25% इतका मोठा होता आणि आज इतके प्रयत्न करूनही तो 4.5% आहे. ब्रिटिशांनी 150 ते 200 वर्षात इतकं लुटलं की त्या लुटीचा आकडा $45 ट्रिलियन इतका आहे. 45 ट्रिलियन हे किती मोठे तर आजची आपली अर्थव्यवस्था जी आहे त्याच्या 10 पट मोठे. मी तुम्हाला अशा करता सांगतोय की आर्थिक गुलामीची सवय लागली की आपल्याला कधी मानसिक गुलामी येते आणि राजकीय गुलामी येते ते कळत नाही. हातात तराजू घेऊन आलेल्या माणसांनी या देशावर राज्य केलं. 1863 इंग्लंडमध्ये जेव्हा पहिल्यांदा मेट्रोचं काम सुरू झालं तेव्हा प्रश्न विचारला गेला पार्लमेंटमध्ये की हे पैसे कुठून येणार. ते म्हणले पैसे गुलाम असलेल्या भारताकडनं येणार. लक्षात घ्या, याच्याकरता उद्योजकता किती महत्त्वाची आहे. हा असा देश की ज्यांनी 17व्या शतकामध्ये
25% जगातलं प्रोडक्शन दिलं, याचा अर्थ इथल्या खेडेगावांमध्ये ती ताकद होती की जागतिक मार्केटमध्ये काय विकलं जाईल हे शोधण्याची आणि ते पुरवण्याची. त्याकरता जी नाण्यांची वटणावळ केली जायची, ते नाण्यांची वटणावळ करणारे म्हणजे आजचे हे नानावटी लोक आहेत. त्या नानावटींनी त्या काळामध्ये 84 देशांशी व्यवहार करून त्यांच्या नाण्याचं एक्सचेंज रेट ठरवलेला होता. सोने की चिडिया म्हणतात ना, ती सोने की चिडिया इतिहासात असून चालत नाही. ती सोने की चिडिया प्रत्यक्षात असावी लागते. ती वेळ आत्ता आलेली आहे. याचं कारण नेक्स्ट 25 इयर्स देर इज अ डेमोग्राफिक डिव्हिडंट. भारत तरुण होत जाणार आहे, वृद्धांची संख्या कमी आहे. हा जर सुवर्ण काळ आपण भारताला उद्योजकतेकडे वळवलं तर हे सहज शक्य आहे. त्याच्याकरता फक्त एकच गोष्ट करायला लागेल आणि ती म्हणजे सोच बदलो, देश बदलेगा. ती सोच बदलण्याकरता जे प्रयत्न करतात ते मंदार भार.